आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. तुम्हाला हिरो व्हायचं आहे तर चला तर मग जयसिंगपूरला, विजेता अकॅडमी आहे ना सोबतीला. तुम्हाला नायक व्हायचं आहे, खलनायक व्हायचं आहे, नाटक शिकायचं आहे तर पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही, चला ना जयसिंगपूरला. हो हो, खरंच बाळासाहेब खोत यांनी सुरू केलं आहे ऍक्टिंगची अकॅडमी. ग्रामीण भागातील तरुण तरुणींना वाटतंय ऍक्टर व्हायचं आहे, माझ्यात कला आहे पण वाव मिळत नाही, योग्य मार्गदर्शन मिळत नाही. आता काही चिंता करण्याची गरज नाही, फक्त बाळासाहेब खोत यांच्या विजेता ऍक्टिंग अकॅडमीत प्रवेश घ्यायचा. या अकॅडमीत हावभाव, वेशभूषा, केशभूषा सर्व शिकायला मिळणार. आमचे प्रतिनिधी मोहन जमादार यांनी नवख्या कलाकारांशी संवाद साधला आहे. चला तर पाहूया विजेता अकॅडमी. नमस्कार. नमस्कार, मी बाळासाहेब खोत. मी गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये होतो आणि मुंबईमध्ये काही मी लेखनाच्या बाबी, पटकथा लेखन, लेखन या सर्व गोष्टी तिथून जाणून घेतल्या आणि 15 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवानंतर गेल्या काही दिवसांपासून, म्हणण्यापेक्षा गेल्या काही वर्षांपासून मला असं वाटत होतं की जयसिंगपूरमधले काही तरुण किंवा आजूबाजूचे तरुण अभिनय प्रशिक्षणासाठी म्हणून पुण्यात किंवा मुंबईला जातात आणि लाखो रुपये तिथला खर्च त्यांना पेलवत नाही आणि ती त्यांची इच्छा अपूर्ण राहते आणि हीच बाब माझ्या लक्षात आली आणि मी गेल्या काही दिवसांपासून मी असं ठरवलं की ह्याच होतकरू व गरजू मुलांना अभिनय प्रशिक्षण देण्यासाठी इथं एखादी अकॅडमी असावी आणि याचमुळं मी जयसिंगपूरमध्ये एक ॲक्टिंग अकॅडमी सुरू करण्याचं ठरवलं आणि काल परवा 15 ऑगस्टला स्वातंत्र्यदिनी मी द विजेता ॲक्टिंग अकॅडमी या नावानं अभिनय प्रशिक्षण देण्यासाठी ही अकॅडमी सुरू केली आणि 15 ऑगस्ट रोजी या अकॅडमीचा शुभारंभ संजय घोडावत कॉलेजचे विश्वस्त माननीय श्री विनायक भोसले यांच्या हस्ते झाला आणि यापुढे आता इथे वयोगट 5 ते 15 वर्षांपर्यंत व 16 ते 30 वर्षांपर्यंत गटातील उत्कृष्ट तरुणांना किंवा कलाकारांना इथून प्रशिक्षण देण्यात येईल. व मी काही गेल्या 15 वर्षांमध्ये जो अनुभव मला जो अनुभव आहे त्याच अनुभवाच्या जोरावर मी या लोकांना कलेचं पूर्ण प्रशिक्षण देण्यासाठी तत्पर आहे व बांधिलीही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की येत्या काही काळात इथून खूप चांगले कलाकार आपल्या जयसिंगपूर व सभोवतालच्या पूर्ण पंचक्रोशीतून तयार होतील आणि ते नक्कीच सिनेजगतामध्ये किंवा नाट्यविश्वामध्ये एक आपली वेगळी ओळख निर्माण करू शकतील असं मला खात्रीने वाटतं. नमस्कार, मी संदीप नेसकर. मी व्यवसायाचा शिक्षक आहे परंतु लहानपणापासून अभिनयाची आवड मला आहे आणि मी एक पात्री प्रयोग बऱ्याच ठिकाणी करतो. कलेला किंवा शिक्षणाला कुठल्याही वयाची अट नसते आणि आता जरी या वयामध्ये जरी करायचं झालं तरी सुद्धा अभिनय निश्चितपणे करू शकतो. एक पात्री प्रयोग वराड निघाले लंडनला आणि आवाज हा मी नेहमीच करतो. तरी देखील मला असं वाटलं की बाळासाहेब खोत सरांनी जी विजेता अकॅडमी सुरू केलेली आहे या क्षेत्रामध्ये निश्चितपणे ज्या काही चित्रपट आणि नाट्य क्षेत्रातल्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या निश्चितपणे सरांच्याकडून शिकायला मिळतील, कारण की 10 ते 15 वर्ष सरांचा अनुभव त्याच्या त्या क्षेत्रातला आहे आणि म्हणून त्यांच्याकडून बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळतील, तांत्रिक गोष्टी शिकायला मिळतील. म्हणूनच मी आज या विजेता अकॅडमीमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि निश्चितपणे मी चांगल्या रीतीने शिकू शकेन आणि सरांचं मार्गदर्शन मला निश्चितपणे मिळेल अशी मला अपेक्षा आहे. सर, आता मी तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. तुम्ही शिक्षक असून सुद्धा या कलेची आवड तुम्हाला दिसते, एखादी कला तुमच्याकडे कोणती असेल तर त्या या महानकार्याच्या प्रेक्षकांना तुम्ही आता सादर करू शकाल काय? हो, करू शकेन सर. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक व्यक्ती लहानाचं मोठं झाल्यानंतर पोट भरण्यासाठी कुठली ना कुठली कला शिकत असतो. कुणी नोकरी करतं, कुणी व्यवसाय करतं आणि नोकरी करत असताना व्यवसाय करत असताना त्याला काहीतरी विशिष्ट बोलावं लागतं आणि रोज रोज तेच बोलून त्याचा एक विशिष्ट प्रकारचा आवाज बनलेला असतो, त्याचा एक विशिष्ट प्रकारचा टोन बनलेला असतो. आपण सर्वांनी रेल्वेमध्ये निश्चितपणे प्रवास केलेला असेल. रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आपल्याला लक्षात येतं की काही गाणी म्हणणारी, तबला वाजवणारी लोक पोट भरण्यासाठी काही ना काही गाणी म्हणत असतात, आपली कला सादर करत असतात आणि 4 पैसे मागत असतात. असेच रेल्वेमध्ये प्रवास करत असताना मी कधी पाहिलं की रेल्वेमध्ये प्रवास करत होते, गर्दी होती, त्यातूनही तो माणूस कलाकार जो आला तो आला. अर्थात या लोकांना गाण्यामधले काही उच्चार माहिती नसतात, त्यांचे उच्चार चुकीचे असतात, त्यांना काही गाणी व्यवस्थित माहिती नसतात.
आणि त्याच्या हातामध्ये काहीतरी बाजलं किंवा तबला सुरपेटी असे काहीतरी असतं, त्याची एक चार वर्षाची मुलगी छुमछुम नाचत असते आणि हा गाणं म्हणत असतो, हा कसं गाणं सादर करतोय तो उच्चार चुकीचे आणि थोडंच गाणं त्याला येत असतं, एखादं कडवत येत असतं, तो अशा पद्धतीने सादर करतोय. चांद की बहती नजर दे पैसा, चांद की बहती नजर, नंतर त्यांना पैसे मारण्याची सवय झालेली असते, पुढचं कडवस्त नाही येत नसतं. नमस्कार, मी ऋषभ पाटील, जयसिंगपूर नगरीच्या आसपासच्या गावातील जैनापूर या खेडवळ गावातील मी ऋषभ पाटील. मी आधी याच्या आधी ॲक्टिंग क्लास करण्यासाठी मी भरपूर ठिकाणी प्रयत्न केला आहे, त्यामध्ये मला अपयशही आलेलं आहे. मी खूप शॉर्ट फिल्म्समध्ये वगैरे काम केलं, ऑडिशन वगैरे दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मला काही यश मिळालेलं नाही आहे. म्हणजे पुरेसं आपल्याला शिक्षण नसल्यामुळे आम्ही कमकुवत झालो होतो. पण बाळासाहेब खोत हे सर रानाम चिपरी येथील सरांनी जयसिंगपूर नगरीमध्ये ॲक्टिंग अकॅडमी स्टार्ट केली व ती योग्य माफक दरामध्ये आपल्याला आहे, आपल्या खेडवळ गावातील व्यक्तींना परवडेल असं की नाही, त्यामुळे त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं आम्हाला वाटतं. आम्ही त्याच्यामध्ये प्रवेश घेऊन आता त्यांचा सहकार्य घेत आहोत आणि आम्हाला नक्कीच असं वाटत आहे की आम्ही थोड्या दिवसामध्ये किंवा या क्लासमधून बाहेर जाताना योग्य त्या मार्गावर आम्ही असेल व आम्हाला पुढे योग्य प्रशिक्षण मिळेल सरांच्याकडून अशा.